माशांचं नातच वेगळं। वाराला ताटात तोंडाला लावायला एकतरी मासा हवाच। कधी कधी समुद्रातील मासे मिळतातच असं नाही, मग ही गरज पूर्ण केली जाते गोड्या पाण्यातील माशांवर। अलीकडे मत्स्यपालन हा कृषी व्यवसायाचा एक महत्त्वाचा भाग बनलाय। विशेषतः गोड्या पाण्यातील मत्स्यपालन हे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी आणि उद्योजकांसाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरतं। नद्या, तलाव, विहिरी, बंधारे, जलाशयांचा योग्य वापर करून मत्स्यपालनाद्वारे उत्पन्नाचं स्थिर साधन निर्माण करता येतं। आज आम्ही आलो आहोत कुडाळच्या उद्यान विद्या महाविद्यालय मुळदे इथं। गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, त्याची बीज निर्मिती या प्रक्रियेची संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांनी हा जोडधंदा म्हणून केल्यास त्याचा त्यांना किती फायदा होऊ शकतो याची संपूर्ण माहिती घेणार आहोत। कोकण सात लाईव्हच्या फ्युचरिस्टिक कोकण @2047 या खास भागात चला पाहूया। नमस्कार। मासेमारी हा आपल्या सर्वांच्या परिचयाचा शब्द आहे। किंबहुना जे मासे खवय्ये जे लोक आहेत त्यांच्यासाठी तो अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे। तर आपल्याला मासेमारी म्हणजे समुद्र, नदी, नाले, तलाव याच्यातनं मासे पकडणं आणि खाणं याबद्दल आपल्याला सर्वांना आतापर्यंत माहिती होतं। पण एक मत्स्यपालन किंवा मत्स्यशेती हा विषय अलीकडे सर्वांच्या परिचयाचा झाला असेल, कारण मत्स्यशेतीद्वारे मत्स्योत्पादन करण्यासाठी सरकारद्वारे आपल्याकडे विविध योजना किंवा प्रयत्न होत आहेत। तर मत्स्यपालन म्हणजे काय, तर पहिल्यांदा मी सांगेन की विविध प्रकारचं मत्स्यपालन कशा प्रकारे होतं। आपल्याला माहिती आहे की समुद्रातले मासे, खाडीमधले मासे आणि गोड्या पाण्यातले मासे। तर समुद्रामध्ये किंवा खाडीमध्ये जे मासे मिळतात त्यांचं त्या ठिकाणी पिंजऱ्याद्वारे संवर्धन केलं जातं, ह्याला त्या निमखाऱ्या पाण्यातलं मत्स्य संवर्धन म्हटलं जातं। तसंच जे गोड्या पाणी आहे, आपल्याकडे नदी, नाले किंवा तलाव आहेत आजूबाजूला, किंवा पावसाळ्यामध्ये सीझनल ज्याला म्हणतो आपण, की पावसामध्ये आपल्याकडे पाणी साठतं आणि 5-6 महिन्याच्यामध्ये पाणी आपण मासे सोडू शकतो आणि पाळू शकतो, त्याला गोड्या पाण्यातले मत्स्यपालन आपलं म्हटलं जातं आपल्याकडून। तर गोड्या पाण्यातल्या मत्स्यपालनामध्ये विविध प्रकारचे पर्याय आपल्याला उपलब्ध आहे किंवा विविध मत्स्यजाती आपल्याला उपलब्ध आहेत। ह्यामध्ये प्रामुख्याने मत्स्यजाती आहेत या भारतीय प्रमुखकार म्हणजे कटला, रोहू, मृगळ, आणि याशिवाय तिलापिया मासे आहेत किंवा मरळ मासे आहेत, मागूर मासे आहेत, इंडियन मागूर या प्रकारच्या माशांची शेती केली जाते। तर यामध्ये गोड्या पाण्यातल्या मत्स्यचालनाकरिता विविध प्रकारचे पर्यायी योजना आपल्याकडे सरकारमार्फत राबवण्यात येतात। उद्यान विद्या महाविद्यालय मुळदेत आता गोड्या पाण्यातील मत्स्य निर्मिती केंद्र उभारलं जात आहे। असा पहिलाच प्रयोग इथं थेट होणार आहे, ज्यामुळे गोड्या पाण्यातील मत्स्यपालनाला चालना मिळणार आहे। तर आता मुळदे येथे जे आमचं संशोधन केंद्र आहे त्यामध्ये गोड्या पाण्यातली मत्स्यबीज निर्मिती केंद्राची स्थापना करण्याचं काम सुरू आहे। यामध्ये आमचा प्रामुख्याने जो फोकस आहे हा कटला, रोहू मत्स्यबीजावर आहे। आतापर्यंत सिंधुदुर्गामध्ये कटला, रोहू मत्स्यबीज निर्मितीसाठी किंवा स्थानिकरित्या उपलब्धता असण्यासाठी कोणतीही सोय नव्हती। तर शासनाच्या विविध योजनांमार्फत ही सोय आपल्याला मिळालेली आहे आणि विशेषतः यामध्ये सध्या जी सुरू आहे ती सिंधुरत्न योजना, यामार्फत शासनाने आपल्याला अनुदान दिलेलं आहे आणि त्यामार्फत आपल्याकडे कटला, रोहू किंवा कार्प मत्स्यबीज निर्मिती केंद्र उभं राहत आहे आणि याचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं असून या वर्षीचा जो पावसाळा येईल जून महिना तेव्हापासून जो मत्स्यबीज निर्मितीचा हंगाम सुरू आहे, यावेळेस आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर कटला, रोहूचं मत्स्यबीज निर्मिती होणार आहे। तर ह्याचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की सिंधुदुर्गामध्ये, विशेषतः सिंधुदुर्गामध्ये गोड्या पाण्यातल्या मत्स्यशेतीला आपल्याला चालना द्यायची आहे। तर जे काही शेततळी किंवा तलाव आहेत की ज्याच्यामध्ये आज लोक फक्त त्याचं पाणी बागायतीसाठी वापरतात किंवा शेतीसाठी वापरतात, तर अशा लोकांनी जर हे मत्स्यबीज आपापल्या तलावांमध्ये सोडलं आणि त्यापासून काही त्याची मशागत केली किंवा त्याची जोपासना केली तर त्यापासून त्यांना एक अतिरिक्त उत्पन्न काही प्रमाणात मिळू शकतं आणि म्हणजे ज्या पाण्याचा वापर आपण करत नव्हतो त्या पाण्यापासून आपण अतिरिक्त उत्पन्न आपण घेऊ शकतो। तर हा या योजनेचा एक आमचा उद्देश आहे आणि सिंधुरत्न योजनेचा प्रकल्प आता पूर्ण झाल्यानंतर ही योजना निश्चितच सफल होईल असा आम्हाला विश्वास आहे। हे मत्स्यपालन करताना काही बाबी कटाक्षानं पाळायला हव्यात।
जसं शेतीसाठी जमिनीची मशागत केली जाते तसंच काहीसं शेततळी तलाव यांची निवड महत्त्वपूर्ण ठरते. त्यानंतर माशांना खाद्य कसं द्यायचं, त्यांची मात्रा किती असायला हवी हे देखील समजून घ्यायला हवं. ही प्रक्रिया कशी चालते पाहूया. तर गोड्या पाण्यातली मत्स्यशेती आहे ही प्रत्येक मत्स्य प्रजातीप्रमाणे आपल्याला वेगवेगळी काळजी घ्यावी लागते. पण मूलभूत ज्या संकल्पना आहे मत्स्यशेती, आता मत्स्यशेतीमध्ये शेती हा शब्द आला. जसं तुम्ही म्हणता की शेती म्हणजे जमिनीवरची शेती आहे की जी आपल्याला पीक दिसतं, तसंच मत्स्यशेती म्हणजे ही पाण्याखालची शेती आहे. शेतीमध्ये पीक आपल्याला जमिनीवर दिसतं, इथे आपल्याला पीक असतं ते पाण्याखाली असतं. तर ते पीक आपल्याला कृत्रिम तलावामध्ये किंवा म्हणजे जेणेकरून किंवा सेमी नैसर्गिक किंवा सेमी नॅचरल कंडिशनमध्ये आपल्याला मत्स्यबीज वाढवायचं आहे, तेव्हा त्यांना काही गोष्टी बाहेरनं आपण द्याव्या लागतात, त्यांची जपणूक करावी लागते. तर ह्याच्यामध्ये सुरुवात जशी शेतीमध्ये होते मशागतीपासनं, तशीच मत्स्यशेतीची सुरुवात ही तलावांच्या मशागतीपासनं होते. यामध्ये मातीचा कस महत्त्वाचा आहे. तर मातीचा कस व्यवस्थित राखण्यासाठी तलावांची नांगरणी, त्याला खतं देणं, त्याचा सामूळ राखण्यासाठी चुनाची मात्रा देणं, ह्या काही कॉमन बाबी आहेत की ज्या आपण केल्या पाहिजेत. ह्यानंतर तलावामध्ये जेव्हा आपण पाणी भरतो तर त्या पाण्यामध्ये आपण विविध प्रकारची खतं टाकतो. तर ही खतं कशासाठी टाकतो की त्याच्यामध्ये प्लवंग निर्मिती केली जाते. प्लवंग निर्मिती म्हणजे हे छोटे छोटे प्राणी प्लवंग म्हणजे छोटे छोटे प्राणी असतात आणि वनस्पती प्लवंग म्हणजे एक सूक्ष्म अशा वनस्पती असतात. ही जीवन साखळी आहे, त्याचे हे बेसिक घटक आहेत, त्याच्यावर तुमचं सुरुवातीला मत्स्यबीज वाढतं. तर व्यवस्थित प्रमाणात प्लवंग निर्मितीसाठी खते देणं आणि एकदा मत्स्यबीज तुमचं लहान आकारापासून हळूहळू जेव्हा वाढत जाईल तेव्हा त्यांना कृत्रिम खाद्य दिलं जातं. तर आता कटला रोहूमध्ये कृत्रिम खाद्य देताना आपण शेंगदाणा पेंड भाताचा कोंडा देतो नॉर्मली. आता तुम्ही तिलापिया केलात किंवा तुम्ही मरळ केलात, विविध प्रकारचे मासे केलात, तर त्याला बाजारामध्ये आता आपल्याला मत्स्यखाद्य वेगवेगळ्या प्रजातीमध्ये उपलब्ध आहे. तर अशा विविध प्रकारच्या काळजी किंवा विविध प्रकारचे बाह्य घटक देऊन आपण मत्स्यबीज हे वाढवायचं आहे. तर मत्स्यबीज आपलं उद्दिष्ट काय आहे की मत्स्यबीज आपण त्या तलावामध्ये सोडायचं आहे आणि एक ठराविक कालावधीसाठी, उदाहरणार्थ आपण कटला रोहूचं उदाहरण घेऊ तर एक 8 महिने 10 महिन्यासाठी ते वाढवल्यानंतर एक साधारण 600-700 ग्रॅमपर्यंत बीजाची वाढ झाल्यानंतर तो मासा खाण्यायोग्य होईल. तर तो मासा लोकांना आवडीप्रमाणे काढून आपण किंवा विक्री स्थानिक बाजारपेठेत करायची आहे. समजा मोठ्या प्रमाणात आपल्याकडे उत्पादन असेल तर आपण बाहेर पण पाठवू शकतो. पण आपल्याकडची सध्या जी तळी किंवा तलाव आहे ह्यांचं आकारमान पाहता आपण थोड्या प्रमाणात म्हणजे उदाहरणार्थ एक 5 गुंठे 10 गुंठे तलाव असेल तर एक 200, 300, 500 किलो उत्पादन घेऊन स्थानिक बाजारपेठेमध्ये आपण विकू शकतो. रोहू कटला या माशांसह शोभिवंत माशांवरही मुळदेमध्ये काम केलं जातं. रंगीबिरंगी आकर्षक असे शोभिवंत मासे आम्हाला इथं पाहायला मिळाले. यातून मोठं मार्केट शेतकऱ्यांना व्यावसायिकांना उपलब्ध होऊ शकतं. हे मत्स्यपालन कसं करावं याचं खास प्रशिक्षणही उद्यान विद्या महाविद्यालयाच्या वतीनं दिलं जातं. बरं, आता गोड्या पाण्यातली मत्स्यशेती मी हे एक म्हटली ही खाण्यासाठी. आता दुसरी मत्स्यशेती आहे गोड्या पाण्यातलीच आपण म्हणूया की शोभिवंत मत्स्यशेती. तरी मनाला शांतता देण्यासाठी आहे. कारण आपण माहिती असेल आपल्याला की शोभिवंत मत्स्यपालन हा जो छंद आहे, काचेच्या पेट्यातले मासे तुम्ही बघितले तर एक फोटोग्राफीचा छंद बघितला तर जगातला सगळ्यात प्रसिद्ध छंद आहे. आणि आजकाल तर लोकांना मोबाईलमुळे सेल्फी किंवा फोटोग्राफीमध्ये खूपच कुतूहल आहे. तर त्याच्या खालोखाल जर तुम्ही आज बघितलं तर शोभिवंत मत्स्यपालन हा दुसऱ्या क्रमांकाचा जगप्रसिद्ध छंद आहे. आणि मुळदे संशोधन केंद्राने विशेषतः ह्याच्यासाठी गेले 2010-12 सालापासून विशेष प्रयत्न केलेले आहेत. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शोभिवंत मत्स्यपालनाचा प्रसार व्हावा यासाठी आम्ही अजूनही प्रयत्न करत आहोत. तर आता पूर्वी कसं होतं की शोभिवंत मत्स्यपालन हे मोठ्या शहरांमध्ये सीमित होतं. आजही मुंबईसारखं हे एक मोठं मार्केट आहे. आणि विशेषतः मुंबईची जी रिक्वायरमेंट आहे किंवा जी गरज आहे शोभिवंत माशाची, ही गरज कलकत्ता, चेन्नई ह्या शहरांच्या मत्स्योत्पादनातून भागवली जाते. कारण तिथे घराच्या मागे छोट्या डबक्यांमध्ये पण कलकत्त्याला तुमचे शोभिवंत मासे तयार होतात. पण आम्ही जेव्हा बघितलं की सिंधुदुर्गामध्ये अशी काही पाण्याची गुणवत्ता आहे किंवा आपलं जे हवामान आहे तर हे बऱ्याच प्रकारच्या शोभिवंत माशांच्या उत्पादनासाठी, प्रजनन आणि बीजनिर्मितीसाठी सुयोग्य आहे. आणि त्यानंतर दुसरा मुद्दा जो मुळदे संशोधन केंद्राने एक नवीन शेतकऱ्यांसाठी डिझाईन तयार केलं आहे, मी आवर्जून सांगेन की जसं आता आपण इथे उभे आहोत तर ज्या जमिनीमध्ये कोणतेही पीक घेता येत नाही,
किंवा त्याच्यातनं कोणताही भाजीपाला घेता येणार नाही, आपली जमीन पडून आहे, तर अशा जमिनीमध्ये तुम्ही असे प्लॅस्टिक लाईनचे छोटे छोटे तलाव जर केले तर त्याच्यापासून शोभिवंत मत्स्य बीजाची वाढ करून एक 4 ते 5 महिने कालावधीचं एक पीक अशी वर्षाला 2 ते 3 पिकं आपण विविध प्रकारच्या शोभिवंत माशांची घेऊ शकतो. जवळपास तुम्ही जगभरात विचार केला तर एक 2,500-3 हजार शोभिवंत माशांच्या जाती आहेत आणि नवीन नवीन जाती ह्या निर्माण होत आहेत. तर आपल्याकडे विचार केला तर एक 500-600 मत्स्य प्रजाती शोभिवंत माशांच्या प्रचलित आहेत आणि एका कालखंडानंतर त्या बदल होत जातो त्याच्यामध्ये लोकांच्या आवडीमध्ये, त्याप्रमाणे आपण बदल घडवत असतो. तर या दृष्टीने प्रयत्न म्हणून शोभिवंत मत्स्यपालनाकरिता विशेष प्रशिक्षण कार्यक्रम आपण मूळदेव संशोधन केंद्रामध्ये कायम राबवत आलेले आहोत आणि दरवर्षी आपण राबवतो. यानंतर आता आमच्याकडे जे विविध प्रकारचं शोभिवंत मत्स्यबीज निर्माण होतं, तर आमच्याकडे जे काही मत्स्य व्यावसायिक ज्यांनी आमच्याकडनं प्रशिक्षण घेतलेलं आहे, जे आज बिझनेस करत आहेत, तर ते लोक आमच्याकडनं मत्स्यबीज घेऊन जातात आणि ते वाढवून पुढे विकतात. तर याच अनुषंगाने आवर्जून सांगू इच्छिन की प्रजननक्षम शोभिवंत मासे निर्मितीसाठी एक विशेष फॅसिलिटी किंवा इन्फ्रास्ट्रक्चर सुविधा निर्माण करण्याची इथे गरज होती. कारण बरेचसे व्यावसायिक आहेत की त्यांना स्वतःचं मत्स्यप्रजनन युनिट तयार करायचं असते, तेव्हा त्यांना मत्स्यप्रजननासाठी एक चांगल्या प्रतीचा प्रजनन क्षमता असणारा मत्स्यसाठा गरजेचा असतो. पण तुम्ही बाहेरच्या जेव्हा मार्केटमधनं व्यावसायिक मार्केटमधनं घेता तेव्हा मिळणारा प्रजननक्षम साठा असतो हा त्याची गॅरंटी नाही की तो गुणवत्तापूर्व मिळेलच असं. तर एक असं चांगलं ठिकाण निर्माण हवं की जिथेकडनं लोकांना चांगल्या प्रकारचा प्रजननक्षम शोभिवंत मत्स्यसाठा मिळावा. याकरिता आपण एक प्रजननक्षम शोभिवंत मत्स्यनिर्मिती केंद्र स्थापन करतो आहे आणि याकरिता शासनाची जी चांदा ते बांधा योजना आहे याकडनं आपल्याला अनुदान मिळालेलं आहे आणि ती योजना पण आता मार्च 2025ला त्याच्यामध्ये होणारी जी बांधकामं आहेत किंवा इतर बाबी आहेत ह्या पूर्णत्वास जात आहे आणि पुढे या वर्षाच्या उत्तरार्धापासून व्यवस्थितरित्या ह्या सर्व गोष्टींचं काम सुरू होईल असं मला अपेक्षा आहे. आणि या व्यतिरिक्त या योजनेअंतर्गत आपण एक मत्स्य रोग अन्न परीक्षण प्रयोगशाळा आणि पाणी परीक्षण प्रयोगशाळा पण उभारत आहोत की जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ घेऊन त्याप्रमाणे विविध प्रकारचे त्यांच्याकडच्या पाण्याची किंवा मत्स्यखाद्याची परीक्षण करून मिळेल. तर हे सगळ्या गोष्टी आपण मत्स्य शेतकऱ्यांसाठी किंवा मत्स्य शोभिवंत मत्स्य व्यावसायिकांसाठी इथे मूळदा येथे राबवत आहोत आणि या प्रकारे आपण राबवणार आहोत. आणि शोभिवंत मत्स्य शेतीला जास्तीत जास्त चालना देण्यासाठी आपण शोभिवंत मत्स्यपालनावर 5 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम राबवतो. त्याचप्रकारे 3 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम आपण गोड्या पाण्यातल्या मत्स्य शेतीवर राबवतो. तर जास्तीत जास्त लोकांनी याचा जर लाभ घेतला आणि त्यापासून काही शिकून स्वतःचा व्यवसाय चालू केला तर लोकांना यापासून नक्कीच फायदा होईल असा मला विश्वास वाटतो. केवळ भातशेती, आंबा, काजू यावर अवलंबून न राहता याला मत्स्यपालनासारख्या पर्यायाची जोड दिल्यास शेतकऱ्यांना याचा फायदाच होणार आहे. अगदी पडीक जमिनीतही गोड्या पाण्यातील मत्स्यपालन करणं शक्य आहे. सध्या सिंधुदुर्गामध्ये गोड्या पाण्यातल्या मत्स्य शेती आणि शोभिवंत मत्स्यपालनाविषयी उत्सुकता निर्माण होताना दिसते आहे. कारण आमच्याकडे आम्ही जेव्हा बघतोय की पूर्वीच्यापेक्षा तुलनेत आता जी लोक येतात तर ती शोभिवंत मत्स्यपालन आणि गोड्या पाण्यातल्या मत्स्य शेतीविषयी विचारत आहेत. तर त्या अनुषंगाने त्यांना आमच्याकडनं माहिती मिळतेच आहे. फक्त लोकांकडनं माझं एवढंच आवाहन आहे की आपल्याकडे जी जागा आहे त्याच्यामध्ये थोड्या थोड्या टप्प्याने तुम्ही एक चिकाटीने हा व्यवसाय सुरू करा आणि त्याच्यातनं तुम्हाला नक्कीच भविष्यात पुढे फायदा होईल असं माझं म्हणणं आहे. म्हणजे आता फक्त आंबा किंवा काजू शेती किंवा फक्त भात शेती याच्यावर अवलंबून राहून उपयोग नाही. लोकांना जोडधंदा काहीतरी पाहिजे. तर हा जोडधंदा देताना आपल्याकडे नैसर्गिकरित्या काही जर उपलब्ध असेल, मी असं म्हणत नाही की तुम्ही मुद्दामून त्याच्यानं लाखोची इन्व्हेस्टमेंट करा आणि चालू करा, पण जर आपल्याकडे काही जागा उपलब्ध आहे, जसं की आता मी म्हटलं की पडीक जागा आहे की शोभिवंत मत्स्यपालनाला, इव्हन तुमच्याकडे एखादा 2 गुंठे किंवा 1 गुंठ्याची जरी जागा असेल त्यातनं 2-3 तलाव तुम्ही तयार केलेत तर त्यातनं तुम्हाला वाढीव उत्पन्न मिळेल. किमान तुमचं इतर व्यवसायामध्ये जो इनपुटला खर्च येतो तो तरी ह्या फायद्यातनं भागू शकेल असा मला विश्वास वाटतो. तर त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी अजून ह्या क्षेत्रामध्ये येणं गरजेचं आहे आणि तसे ते येतील असा मला विश्वास वाटतो. गोड्या पाण्यातील मत्स्यपालनाचा नेमका फायदा काय? मार्केटमध्ये याला किती मागणी आहे? अर्थार्जनासाठी हा पर्याय कितपत सक्षम ठरेल समजून घेऊया.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की स्थानिक बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे का स्थानिक बाजारपेठ. तर आता सिंधुदुर्गाचा आपण विचार केला तर आपल्याकडे सर्वांनाच माहिती आहे की समुद्राचे मासे भरपूर प्रमाणात खाल्ले जातात, परंतु गोड्या पाण्यातले मासे अजूनही लोक एवढं उत्सुकतेने खात नाही आहेत. पण आता हळूहळू हे चित्र बदलताना दिसतं. याची 2 कारणं मी देईन की सिंधुदुर्गामध्ये देखील आता विविध प्रकारचे उद्योग किंवा व्यवसाय निर्माण झालेले आहेत आणि लोकांचं स्थलांतर होतं आहे. तर यामध्ये पण विशेषतः UP, बिहार किंवा घाट माथ्यावरनं येणारी लोक, ज्यांना ही गोड्या पाण्यातले मासे खायची सवय आहे, बंगाली लोक, जिथे बंगाली लोकांमध्ये गोड्या पाण्यातले मासे खाऱ्या पाण्यातल्या माशांपेक्षा पण जास्त आवडीने खाल्ले जातात, ह्यांची लोकसंख्या पण आपल्याकडे वाढते आहे. तर अशा लोकांची जर गरज आपण स्थानिकरित्या पुरवू शकलो आणि जिवंत कंडिशनमध्ये ताजा मासा देऊ शकलो तर एक 200 रुपये 300 रुपये किलोने आपल्याला भाव मिळू शकतो. तर असं जर उद्दिष्ट ठेवून प्रत्येकाने केलं तर त्यातनं नक्कीच चांगलं एक अर्थार्जन होईल. आणि मी असं पुढे जाऊन म्हणू इच्छित की आता आपण 2025मध्ये आहोत, पण अजून 10, 15, 20 वर्षांनी परिस्थिती अशी येणार की कारण समुद्रातल्या माशांचं प्रमाण हळूहळू घटत चाललं आहे किंवा किमती भरपूर वाढत चाललेल्या आहेत. तर त्यावेळेस गोड्या पाण्यातले मत्स्यशेतीचं जर उत्पादन वाढलेलं असेल तर नक्कीच लोकांचा त्याकडचा कल हा वाढलेला असेल आणि किंबहुना एखाद वेळ अशी येईल की खाऱ्या पाण्यातल्या माशांपेक्षा देखील लोक आवडीने गोड्या पाण्यातले मासे खातील. तर यासाठी आपण आतापासून प्रयत्न करून जास्तीत जास्त मत्स्योत्पादन वाढवण्याच्या दृष्टीने वाटचाल केली पाहिजे आणि त्यासाठी आता प्रयत्नांची सुरुवात केली पाहिजे असं माझं जनतेला आवाहन आहे की ज्यांना शक्य आहे, ज्यांच्याकडे पाण्याचे स्रोत आहेत, काही तलाव आहेत किंवा जे बागायती करतात त्यांच्याकडे पाणी उपलब्ध आहे, तर त्यांनी याचा खरोखरच लाभ घ्यावा आणि या केंद्राकडनं मार्गदर्शन घेऊन आणि सिंधुरत्न योजनेअंतर्गत जे आपल्याकडे मत्स्यबीज निर्मिती केंद्र आहे तर त्यापासून निर्माण होणारं बीज घेऊन त्याचे पुढे मत्स्यशेतीमध्ये रूपांतर करावं असं मी सर्वांना आवाहन करतो. गोड्या पाण्यातलं मत्स्यपालन कसं चालतं याची आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. शेतकरी जोडधंदा म्हणून याचा नक्कीच विचार करू शकता किंवा शासनाच्या विविध ज्या योजना आहेत त्याचा लाभ घेऊन आपली आर्थिक उन्नती देखील साधू शकतात. त्यामुळे या सगळ्याचा विचार करायला काही हरकत नाही. कॅमेरामन साहिल दैभावकरसह जुईली पांगम, कोकण साद लाईव्ह, कुडाळ.